नमस्कार. नमस्कार. कुठलं गाव? आमचं गाव इंदापूर. इंदापूर. किती वेळ येताचे? पहिल्यांदा आहे. पहिला रू. दाताला? 2 दात आहे. 2 दाती. पहिलं रू 2 दाती. जर्सी कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. 10-15 दिवस टाइम आहे. काय किंमत सांगताय याची? हा, किंमत काय सांगताय? किंमत 85. 85. कशी सोडायची फायनल? शेवट 80ला सोडायची. 80ला. हो. मोबाईल नंबर सांगा की. हा, मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर 9890 9890 84 84 1080. 1080. हा.